आयज आमी रौप्य महोत्सवी वर्षाक एक धाडसी पावल धाडसी स्टेप आमच्या सेक्रेटरीन घेतले. आमकां समजयलें की आतां आमी म्हणटा ते बँकींग हितून जर आमी जगतले जाल्यार आमकां कोर बँकिंगाक वचूंक जाय. त्या नुसार आमी आमच्यो मिटिंग्यो जाल्यो, ताचेर आमी अभ्यास केलो आनी आमकां नेटविन कंपनी ही अशी दिसली की जी आमकां ह्या टायमार सारकें आमकां जाय तशें करून दिवंक शकता. आनी त्या प्रमाणे सगळो सेटअप करून दिलो आनी आयज आमी कोर बँकिंगान पावल घालता. त्या कोर बँकिंगान आमचें ATM कार्ड जो फर्स्ट टायम म्हाका दिसता तें हांवें आजून आयकुना, फर्स्ट टायम गोंयच्या कोऑपरेटीव सोसायटीन बिचोली मर्चंट्स अर्बन कोऑपरेटीव सोसायटी आपल्या मेंबरांक दितली. तर आज प्रत्येक ग्राहकांचा विश्वास असा होता की ATM कार्ड फक्त बँकच देऊ शकते. तर हे न करता नेटविन कंपनीने ICICI बँकेशी टायअप करून ही सुविधा कोऑपरेटिव्ह सोसायटी जे छोट्या छोट्या ग्रामीण भागामध्ये आहेत, जिथला ग्राहक वर्ग हा सुशिक्षित नाही आहे पण त्याला त्या पैशांची गरज असते आणि या सगळ्या गरजा ओळखून कोर बँकिंग आणि ATM सुविधा या ठिकाणी बिचोली मर्चंटने सुरू केलेली आहे. त्याचबरोबर आज व्यापारी वर्ग आणि हे ते सगळ्यांना आवश्यक असणारी गोष्ट म्हणजे NEFT आणि RTGS. आज IFSC कोड कुठल्याही सोसायटीला भेटत नाही, परंतु आम्ही बिचोली मर्चंट या सोसायटीबरोबरच जे कोणी आमच्या या सॉफ्टवेअरबरोबर टायप होतील या सर्वांना आपण IFSC कोड ICICI बँकेच्या माध्यमातून देत आहोत. हा IFSC कोडच्या द्वारे सोसायटीचा ग्राहक हा बाहेरच्या बँकेत पैसे पाठवू शकेल, त्याचबरोबर बाहेरच्या बँकेतून पैसे डायरेक्टली बिचोली मर्चंटच्या खात्यामध्ये घेऊ शकेल. ही सुविधा आतापर्यंत कुठेही सुरू नाही. गोवा राज्यामध्ये हे खूप मोठं पहिलं पाऊल जे आहे. अपील करता आमच्या रजिस्ट्राराक आमच्या सरकाराक की एक सामान्य मनीस जो आपल्या गरजेक आपले कितें भांगर आसा ते दवरून ते 4 पयशे घेता आनी आपलें काम करता. आज त्या मनशाची खूब अडचण जाता. ताका आज ताचे कडेन भांगर आसा पूण ताका आज पयशे मेळना. नॅशनलायज बँकेन गेलो ताचे फॉर्मेलिटीज करच्यो पडटा, ताका वचपाकूय धाडस जायना. तेन्ना म्हाजें अपील आसा की परत एकदा सरकारान ह्या गोश्टीचेर अभ्यास करचो आनी आमची गोल्ड लोन फॅसिलिटी ही सुरू करची.